मस्त कुरकुरीत चमचमीत भरलेलं कारलं. त्याच्यासाठी मसाला भरण्यासाठी 2 टेबलस्पून शेंगदाणे, खोबऱ्याचं पाव तुकडा म्हणजे एक वळ असतं त्याच्यातला पाव तुकडा, 1 इंच आले, 1 लसूण कांदा छान असं खरपूस परतून घ्यायचं आहे. नंतर प्रत्येकी अर्धा चमचा धने, बडीशेप आणि जिरं, थोडंसं तेल घातलं आहे. मिडियम टू हाय गॅसवर परतायचं आहे आणि मिक्सरला मस्त मऊ तो वाटून घ्यायचं. 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरे. मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं. त्यानंतर छोटी कारली घेतली, दोन्ही बाजूचं काढून मधलं सगळं बिया काढून टाकायच्या आणि उकळत्या पाण्यामध्ये मीठ घालून 3 ते 4 मिनटं अर्धी कच्ची उकळून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. हाताने दाबून बघायची, अशी दाबली गेली ना की काढायची आणि छान पिळून काढायची. पाणी नाही राहिलं पाहिजे कारण आपल्याला ते फ्राय करायचं. आता मधला स्टफिंग रेडी करायचं आहे. ते वाटण वाटलं आहे. एक मोठा कांदा 2 टेबलस्पून तेलामध्ये आणि लसूण बारीक केलेली साधारण चमचाभर छान असं परतायचं आहे गुलाबी रंग येईपर्यंत. कढीपत्ता त्याच्यानंतर त्याच्यात परतताना घालायचा आणि त्या खमंग ना कढीपत्त्याचा एक सुवास छान येतो. आणि त्याच्यानंतर आता आपण जे वाटलं आहे ना वाटण ते त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले ॲड करायचे, तिखट आपल्याला कसं हवं तसं. मी मालवणी मसालाच घालणार आहे. हळद पाव चमचा, त्याच्यानंतर मालवणी मसाला 1 चमचा. तिखट कमी जास्त हवं त्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची बारीक क्रश करून पण त्याच्यात ॲड करू शकता. जिरा पावडर, भुनलेलं घरी बनवलेली जिरा पावडर. आणि आता मीठ ऑलरेडी मसाला बनवताना मी टाकलं आहे. टेस्ट करून बघा, कमी वाटलं तर वरनं तुम्ही ॲड करू शकता. भरपूर कोथिंबीर. गॅस बंद करायचा. हे सगळं स्टफिंग आपलं जे भरायचं आहे कारल्यामध्ये छान ते एकजीव करून परतून घ्यायचं. म्हणजे तवा गरम असतो ते परतून छान एकजीव करून घ्यायचं. खूप असं परतायचं नाही. म्हणजे आपलं स्टफिंग हे रेडी झालं. हे स्टफिंग तुम्ही बनवून डब्यामध्ये भरून आठवडाभर ठेवू शकता. इतर कोणत्याही आपण जे भरून पदार्थ बनवतो त्याच्यात भरून हे तुम्ही वापरू शकता. वांग, बटाटा किंवा ढोबळी मिरची, टोमॅटो हे सगळे भरून घेऊया. घट्ट किती पाहिजे तुम्ही बनवलं आहे आणि किती तुमची कारली त्याप्रमाणे ते ॲडजस्ट करून भरून घ्या. आणि त्याच तव्यात मी तेल कडकडीत करून ते दोन्ही बाजूला मस्त कुरकुरीत फ्राय करून घेणार आहे. चपातीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागतं. नुसत्या दाल राईसबरोबर पण सुंदर लागतं. करून बघा. भरलेले कारले तवा फ्राय. थोडा वेगळा मसाला तयार केला आहे आणि एकदम चविष्ट झाला आहे. दोन्ही बाजूला खरपूस परतायचं. शॅलो फ्राय करायचं छानपैकी. वरून थोडासा दाब दिला तरी चालेल, म्हणजे कारलं कुरकुरीत होतं.